हॅलो नमस्कार. मी शेफ सिद्धार्थ वडावकर तुमचं परत स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती सीझन्ड बाय सिद्धार्थ. आपली आजची रेसिपी ही केकची रेसिपी आहे जी खायला खूपच छान आहे आणि बनवायला त्यातूनही जास्त सोपी आहे. ती आहे कॅरेट केक आणि ती आपण बनवतोय एका क्रीम चीज फ्रॉस्टिंग बरोबर. बघूया या रेसिपीला काय काय लागते. तर कॅरेट केक बनवायला अर्थातच आपल्याला लागणार आहे गाजर. ही साधारण 2 मीडियम गाजर आहेत जी आपण किसून घेतलेली आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे मैदा जो आहे साधारण 150 ग्राम म्हणजे 2 वाट्या. आपल्याकडे 2 टाईपच्या साखर आपण ह्याच्यासाठी वापरतोय. ही आहे आपली ब्राऊन शुगर जी आहे 150 ग्राम, ती पण साधारण 1-2 वाट्या आहे. आणि पिठी साखर आहे अर्धी वाटी. त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार आहे चिरलेले वॉलनट्स, अक्रोड. आपण घेतलेले 80 ग्राम ग्रीक योगर्ट. ग्रीक योगर्ट जर आपल्याला नाही मिळालं तर आपण घरी जो चक्का करतो हंकर्ड तोही आपण वापरू शकतो. 1 कप आपल्याकडे हाय फॅट मिल्क किंवा क्रीम जर असलं तर क्रीम वापरायचं आहे. ऑलिव्ह ऑइल घेतले आपण. व्हॅनिला एसेन्स आहे. आणि हे आपले आहेत स्पायसेस. स्पायसेसमध्ये सुंठ आहे, दालचिनीची पावडर आणि ही आहे जायफळाची पावडर. त्याचबरोबर आपल्याकडे आहे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि थोडं मीठ. आणि हे साहित्य आहे ह्याच्याने आपण आपलं क्रीम चीजचं फ्रॉस्टिंग बनवतोय. 200 ग्राम आपल्याकडे क्रीम चीज आहे. 50 ग्राम आपण बटर वापरतोय आणि साधारण 1 वाटी किंवा 80 ग्राम आयसिंग शुगर वापरतोय. तर आपण रेसिपीकडे वळूया. तर ड्राय इन्ग्रेडियंट सगळे आपण एका बाउलमध्ये मिक्स करतोय. सर्वात आधी आपण घेतलेला आहे मैदा. आम्ही एका चाळणीत काढतोय. मैद्याबरोबर मीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि आपले स्पाइसेस सुंठ, जायफळ आणि दालचिनी. आता हे आपल्याला सगळं चाळून घ्यायचं आहे. तर आता आपण वेट इन्ग्रेडियंट्स सुरू करतोय. सर्वात आधी आपलं जे हंकर्ड किंवा ग्रीक योगर्ट जर आपल्याकडे असलं तर आपण ते एका बाउलमध्ये काढून घेतोय. त्याच्यात आपण घालणार आहोत 2-3 थेंब व्हॅनिला एसेन्स, आणि आपली ब्राऊन शुगर आणि आपली पिठी साखर. आता हे आपल्याला छान ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. त्याच्यात जराही गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. ही ब्राऊन शुगर घेतल्यामुळे या केकला एक छान असा एक डार्क रंग येणार आहे. सो आपली साखर आणि दही आणि व्हॅनिला एसेन्स मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत ऑलिव्ह ऑइल. हे आहे आपल्याकडे 80 ml ऑलिव्ह ऑइल किंवा अबाउट 1/3 कप ऑफ ऑलिव्ह ऑइल जे आता आपण याच्यात घालतोय. सो हे तयार आहे. तर हे आपले वेट इन्ग्रेडियंट्स इथे तयार आहेत आणि आता आपण ह्याच्यामध्ये आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स घालतोय. सो हाफ अर्ध मैद्याचं मिक्सचर जे आहे ते, आणि अर्धे वॉलनट्स आणि अर्धे गाजर. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे. हे अर्ध मिक्स झालं. आता राहिलेलं मिक्सचर आणि हे सुद्धा छान मिक्स करा. मेक शुअर देयर आर नो लम्प्स.
हे तुम्हाला असं घट्ट वाटेल. त्याचं कारण असं आहे की आता ह्याच्यात आपण घालणार आहोत आपलं हाय फॅट मिल्क किंवा क्रीम. आपलं केकचं बॅटर तयार आहे. आता ते आपण मोल्डमध्ये घालणार आहोत. मी इथे एक डिस्पोजेबल पेपरचा केक मोल्ड वापरतोय. आपल्याकडे जर नॉर्मल मेटलचं टिन असलं तर त्याला तेल लावून त्याच्या आतमध्ये पार्चमेंट पेपर घाला, त्याने केक आपला चिकटणार नाही. मी या मोल्डमध्ये 2 थेंब ऑलिव्ह ऑइल घालतोय आणि ते मी पसरून घेतोय. हे मला असं आतमध्ये पसरून घेतोय, साइड्सला देखील. आणि आता आपण आपलं बॅटर ह्याच्यामध्ये पोर करतो. आपलं बॅटर तयार आहे. मोल्डमध्ये आपण घातलंय. तर आता जेव्हा आपण मोल्डमध्ये असं बॅटर घालू तेव्हा त्याला नेहमी असं थोडंसं टॅप करा. त्याच्या आतमध्ये जी एअर पॉकेट्स असतात ती निघतात. आता आपला केक बऱ्यापैकी थंड झालाय. आता तुमच्या मोल्डमधनं हा डिमोल्ड करा. तर क्रीम चीज फ्रॉस्टिंग बनवायला आपल्याला लागणार आहे 50 ग्राम बटर, 200 ग्राम क्रीम चीज जे देखील रूम टेम्परेचरला पाहिजे, 2-3 ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्स आणि आयसिंग शुगर. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करायचंय आणि ह्याच्यातले सगळे लम्प्स काढायचे. सो आपला केक तयार आहे. आता आपण ह्याला कापून टेस्ट करूया. सो आपला कॅरेट केक विथ क्रीम चीज फ्रॉस्टिंग तयार झालेला आहे. आता मी टेस्ट करणार आणि तुम्हाला सांगणार कसा होता. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आम्हाला असंच प्रेम द्या. हिअर गोज. आपण जे स्पायसेस घातलेले, दालचिनी, जायफळ आणि सुंठ, याचा इतका अमेझिंग अरोमा आहे आणि हे क्रीम चीज फ्रॉस्टिंग इतकं सुपर सॉफ्ट आणि इट कॉम्प्लिमेंट्स दिस केक सो वेल. यू हॅव टू ट्राय इट ॲट होम अँड हॅव इट विथ अ कप ऑफ कॉफी.